तुमचं सर्वांचं स्वागत आहे। मैत्रिणींनो, तुम्ही घरच्या घरी डाएट आणि एक्सरसाइज फॉलो करून वजन कमी करताय किंवा तुम्हाला वजन कमी करायचं आहे, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे। व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका। जर समजा तुम्ही घरगुती डाएट फॉलो करून तुमचं वजन कमी करण्याचे प्रयत्न करतायत, तर नक्कीच तुमचं 3 महिन्यामध्ये 9 ते 10 किलो वजन कमी होणार आहे। जर समजा मी जे स्मूदी जे आहेत जे सांगते, बाकीचे जे मैत्रिणी आहेत वजन कमी करण्यासाठी, नक्कीच तुमचं 9 ते 10 किलो कमी होईल वजन। तर त्याच्यासाठी तुम्ही नक्कीच तुमच्या डाएट रेसिपीमध्ये हे जे स्मूदी आहे ती ॲड करा आणि तुमचं जे वजन आहे ते कमी करा। आता जी स्मूदी आहे, ॲपल स्मूदी, गाजर स्मूदी, त्याच्यानंतर केळीची स्मूदी वगैरे तुम्ही माझे जे बाकीचे डाएटचे जे व्हिडिओ आहेत त्याच्यात बघितलेच असेल, पण एकाच व्हिडिओमध्ये ह्या सर्व रेसिपी मी तुम्हाला दाखवते। आता शीतलताई आणि निकिताताईंनी 10 किलो वजन कमी केलं आहे 3 महिन्यामध्ये, आणि शीतलताईंनी 9 किलो वजन कमी केले 3 महिन्यामध्ये। तर त्यांनी ही स्मूदी घेतलेली आहे आणि बरेच मेंबर्स ही स्मूदी घेतात आणि छान रिझल्ट येतो, आणि सकाळी ब्रेकफास्टमध्ये घेतात। त्याच्यामुळे बराच वेळ पोट भरून राहतं, भूक लागत नाही मेन गोष्ट। आणि तुम्ही ॲपल केळी तसं पण खाऊ शकतात बरं का, असं नाही का तुम्ही स्मूदी घेतलीच पाहिजे। पण बऱ्याच वेळा काय होतं माहिती आहे का, भूक लागून जाते। ॲपल किंवा केळी खाल्ल्यानंतर भूक लागते, पटकन 2-3 तासाने भूक लागते, बरोबर आहे। त्याच्यासाठी मी ही स्मूदी जर समजा सांगते, मला जर समजा ही स्मूदी घेतली तर नंतर भूक लागणार नाही। कमीत कमी तुम्ही जोपर्यंत जेवण करत नाही, 12 वाजता किंवा 11:30 वाजता जेवण करणार, तोपर्यंत तरी तुम्हाला भूक लागणार नाही। त्याच्यासाठी हा स्मूदीचा ऑप्शन आहे। तुम्ही तसंच फळं पण खाऊ शकता। पण जर समजा 3 महिन्यात तुम्ही हप्त्यातून 3 ते 4 वेळा जर या स्मूदी ॲड केल्या तर नक्कीच तुम्हाला छान फरक पडणार आहे। जसं आपल्या ज्या शीतलताई आहेत, निकिताताई आहेत, त्यांनी इतकं छान 9 ते 10 किलो वजन कमी केलं 3 महिन्यात। त्याच्यानंतर सविताने वजन कमी केलेलं आहे। यांचे सर्वांचे जे वेट लॉस जर्नी जे टिप्स आहेत, त्यांचं डेली रुटीन आहे, मी ते लवकरच घेऊन येईन। तोपर्यंत मी ज्या स्मूदी सांगते त्यांना नाश्त्यामध्ये घ्यायला, त्या तुम्ही नक्की घरी ट्राय करा तुमच्या वेट लॉस जर्नीमध्ये, आणि तुमचं जे वजन आहे ते 9 ते 10 किलोने कमी करा। फक्त डाएट आणि एक्सरसाइजचं सातत्य हे नक्की ठेवा। तर मग जास्त वेळ न घालवता ज्या रेसिपी आहेत त्या तुम्ही बघा आणि घरी ट्राय करा आणि तुमचं वजन कमी करा। सर्वात प्रथम आपण केळीची स्मूदी बघूया। खूप सोपी आहे आणि झटपट 2 मिनिटात होते। 1 केळी, 5 भिजलेले बदाम आणि 1 कप दूध घेतलेलं आहे फक्त। तर तुम्ही इथे तुम्हाला आवडत असेल तर अजून तुम्ही दूध ॲड करू शकता, आणि फक्त इतकंच साहित्य घेतलेलं आहे। आणि बरेच जण म्हणतात केळी खाल्ल्याने वजन वाढतं, पण तसं काही नाही। तुम्ही जर एक्सरसाइज आणि डाएट फॉलो करत असाल तर नक्कीच जी केळी तुम्ही घेणार आहे ती तुम्हाला एनर्जी देणार आहे, आणि एनर्जी तुमची टिकून राहणार आहे, अशक्तपणा येणार नाही। त्याच्यासाठी केळी घ्या, आणि ही जी स्मूदी घेणार तर तुम्हाला बराच वेळ भूक लागणार नाही आहे। आणि याच्यामध्ये मी शुगर, गूळ, मध काहीही ॲड केलेलं नाही। ऑलरेडी केळी गोड आहे, त्याच्यामुळे स्मूदी पण खूप छान टेस्टी लागते। तर पटकन 2 मिनिटात होते। घरातला इतर स्वयंपाक करेपर्यंत सकाळी नाश्त्यामध्ये तुम्ही ही स्मूदी पटकन बनवून घेऊ शकता, आणि जेवणापर्यंत तुम्हाला भूक नाही लागणार। 12 ते 1 पर्यंत तुम्हाला नक्कीच पोट भरलेलं राहील। याच्यामध्ये चिया सीड ॲड केले तरी चालतील। रात्री चिया सीड किंवा सब्जा भिजत ठेवायचे आणि या स्मूदीमध्ये ॲड करून प्यायचे आहेत, आणि सकाळी ब्रेकफास्टमध्ये घ्यायची आहे। वजन कमी करताना गाजर स्मूदी पण तुम्ही सकाळी ब्रेकफास्टमध्ये ॲड करा। हार्मोन्स अनबॅलन्स होत असतील तर जे हार्मोन्स आहेत ते स्टेबल होण्यासाठी मदत करते गाजर स्मूदी। तर सकाळच्या ब्रेकफास्टमध्ये तुम्ही गाजर स्मूदी घेऊ शकता, आणि पटकन होते 2 ते 3 मिनिटात। इथे 1 गाजर घेतलेला आहे, सालासकट घेतलं आहे मी, वेळ कमी आहे त्याच्यामुळे तुम्ही इथे साल काढून घ्या। अर्धा कप दूध घेतलेलं आहे, आणि इथे मी गूळ, साखर आणि मध ॲड करणार नाही आहे। थोडीशी जिभेची चव आपल्याला वजन कमी करताना बदलायची आहे, त्याच्यासाठी गूळ, साखर, मध मी इथे ॲड करत नाही आहे, आणि बाकीचं पाणी ॲड करते आहे। तुम्हाला जर समजा गूळ किंवा मध ॲड करायचं असेल तर तुम्ही करू शकता, पण इथे मी 2 खजूर ॲड केलेला आहे, त्याच्यामुळे टेस्ट पण छान येते, गोड लागतं। ऑलरेडी गाजर पण गोड असतं, आणि वेलची पावडर घेतलेली आहे, छान टेस्ट येते। तुम्ही एकदा करून बघा अशा पद्धतीने, नक्कीच तुम्हाला आवडणार आहे। बऱ्याच वेळा वजन कमी करताना आपली जिभेची चव आपण बदलत नाही, असं जे पदार्थ आहेत असे डाएटचे किंवा स्मूदी आहेत असं बनवून खात नाही, खाण्याचा प्रयत्न करत नाही, म्हणून आपलं वजन शक्यतो कधी कधी कमी होत नाही। वजन कमी करायचं असेल तर जिभेची चव बदलणं फार महत्त्वाचं आहे। छान अशी स्मूदी तयार आहे। राहिलेले जे गाजराचे तुकडे आहेत तर ते चावून खायचे, आणि खरंच खूप छान टेस्ट येते, बराच वेळ भूक लागत नाही, आणि तुम्ही नक्कीच ॲड करा। याच्यामध्ये तुम्ही बीट पण ॲड करू शकता, अर्धा बीट तुम्ही, आणि गाजर बाकीचं 1 ॲड करून ती पण स्मूदी छान होते। तो पण एक ऑप्शन आहे बरं का, ती पण छान स्मूदी तयार होते। हप्त्यातून तुम्ही 2 ते 3 वेळा घेऊ शकता गाजर स्मूदी, तुम्हाला जसा वेळ भेटेल
तसं सकाळी पटकन बनवून हा ब्रेकफास्ट करायचा. बघा मी स्वयंपाक बनवता झटकीपट इकडे गाजर स्मूदी बनवलेली आहे. स्वतःला वेळ द्यायचा आहे आपल्याला असं रेसिपी बनवून खाण्यासाठी. थोडंसं 5 मिनटं वेळ काढा, नक्कीच छान स्मूदी तयार होते. त्यानंतर दुसरी स्मूदी बघूया. आता इथे ड्रायफ्रूट स्मूदी घेतलेली आहे. तर इथे एक अंजीर, 2 भिजलेले खजूर, काळी खजुरे आणि साधे मनुके, काळे मनुके नाही. आता तुमच्याकडे अंजीर नसेल तर तुम्ही फक्त साधी खजूर आणि जे मनुके आहे ते घ्यायचे आणि केळी असेल तर केळी घ्या किंवा ॲपल घ्या. आणि त्याच्यानंतर 1 कप दूध घ्यायचं आहे आणि हे सर्व काय करायचं आहे, मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. ही पण स्मूदी छान लागते. आणि नाही त्याच्यामध्ये तुम्ही बदाम, काजू पण ॲड करू शकता. असं नाही का तुमच्याकडे अंजीरच पाहिजे, अक्रोडच पाहिजे. तुमच्याकडे साधी खजूर आपण खाऊ शकतो. त्याच्यानंतर साधे मनुके मी घेतलेले आहेत. काळे मनुके नव्हते माझ्याकडे, साधे मनुके होते, मी ते घेतलेले आहेत. अशा पद्धतीने ही पण स्मूदी छान टेस्टी लागते. तुम्ही नक्की ट्राय करा. इथे पण शुगर गुळ ॲड केलेलं नाही आहे. नक्कीच हे स्मूदी तुम्हाला वजन कमी करताना फायदेशीर ठरतील. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. टेक केअर.